मला चिया करून देईन करावं ती. हा, चिया चिया जेवण. हा, जेवण जेवण तुम्ही सांगायचं शिकवायचं. एखाद बारला कसं आहे भावानं बहिण कसं आहे जेवण 3 टाइम जेवणार भावानं बहिण. नवीन नवरी आल्यानंतर बायको आल्यानंतर चहा ताजी असा बसणार मस्तपैकी खुर्चीव. दिवाण तर देणार ना भाऊ बहीण. हा, दिवाणवर बसणार असा मजा असा ताटमध्ये आणि बायको येणार धरावं चहा.